Hello students, welcome to the Sapnas Homeschooling YouTube channel and today we are going to solve 4.3 Golden Chain English Workshop. The poem तुमच्या 8th standard English च्या textbook मधली आहे. First question आहे, write the name of your best closest true friend vertically and prepare an acrostic using every letter in the name. म्हणजे तुम्हाला तुमच्या मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या नावाची उभी मांडणी करायची आणि त्याची प्रत्येक एक विशेष क्वालिटी तुम्हाला तिथे लिहायची आहे. त्याला म्हणतात acrostic. आता एक्झाम्पल बघा, आर पासून रिलायबल आहे, विश्वासार्ह, इन्स्पायरिंग, प्रेरित करणारा, ट्रस्टवर्दी म्हणजे विश्वासू, एनकरेजिंग, सपोर्टिव्ह म्हणजे तुम्हाला कायम सपोर्ट देणारा, हार्ड वर्किंग, कष्टाळू, अशा प्रकारे. तर इथे मी नाव लिहिले संध्या. एस फॉर सेन्सिटिव्ह, ए फॉर अडोरेबल, एन फॉर नॉटी, डी फॉर डॅशिंग, एच फॉर ऑनेस्ट, वाय फॉर यंग एट हार्ट, ए फॉर अमेझिंग. अशा प्रकारचे ऍडजेक्टिव्ह आपण इथे लावलेले आहे. तुम्ही पण तुमच्या मित्राचा किंवा मैत्रिणीचा अॅक्रोस्टिक नक्की करा आणि तुम्हाला कुठले शब्द अडले तर त्यासाठी मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. तुम्ही मला कमेंट करून सांगा. सेकंडली, टिक द करेक्ट बिफोर द करेक्ट स्टेटमेंट. जे योग्य वाक्य आहे त्याला आपण करेक्ट टिक द्यायची आहे. जसं की टाइम कॅन डिस्ट्रॉय द ब्युटी ऑफ फ्रेंडशिप, म्हणजे वेळ ही मैत्रीची सुंदरता नष्ट करते, तर याच्याबद्दल आपण काहीच नाही करू शकत. हे वाक्य तसं नाहीये. सेकंडली, फ्रेंडशिप कॅनॉट बी ब्रॉट ऑर सोल्ड. मैत्री विकत नाही घेता येत किंवा विकताही येत नाही. सो हे टिक करायचं बरोबर वाक्य. सी आहे, फ्रेंडशिप बाइंड्स द हँड्स टुगेदर, म्हणजे मैत्री एकमेकांचे हात धरून ठेवते. तसं नाहीये, मैत्री काही जोखडासारखे अडकून नाही ठेवत ना. फ्रेंडशिप इज लाईक अ रिअल अँड रेअर अँड प्रेशियस ज्वेल. मैत्री एखाद्या खरोखरच्या हिऱ्यासारखी असते, खास असते, अमूल्य असते. फ्रेंडशिप हॅज मोर व्हॅल्यू दॅन गोल्ड. तर बरोबर आहे, मैत्रीला सोन्यापेक्षाही जास्त व्हॅल्यू आहे. रीड द पोएम अँड कम्प्लीट द वेब. द फ्रेंडशिप इज कम्पेअर्ड टू. द वेब कम्प्लीट करायचं. यासाठी उत्तर आहे स्ट्रॉंग, ब्लेस्ड आहे, ब्युटी, वर्थ फार मोर दॅन गोल्ड, प्राइसलेस गिफ्ट, प्रेशियस ज्वेल, गोल्डन चेन. क्वेश्चन 4 इज, से व्हाय फ्रेंडशिप इज कम्पेअर्ड टू द फॉलोइंग. मैत्रीला याच्याशी का तुलना केलेली आहे? गोल्डन चेन, सोन्याच्या तारेशी मैत्रीची तुलना का केली आहे बघा. फ्रेंडशिप इज कम्पेअर्ड टू द गोल्डन चेन बिकॉज इट हॅज लिंक्स अँड ईच लिंक्स इज वन फ्रेंड दॅट कनेक्ट्स टू अनदर फ्रेंड्स टू फ्रॉम अ फ्रेंडशिप. म्हणजे मैत्री ही साखळीसारखी आहे, एक मैत्री दुसऱ्या मित्र हे एकमेकाला कनेक्टेड आहेत. बी आहे अ प्रेशियस ज्वेल, म्हणजे अमूल्य अशा दागिन्यासारखी मैत्री आहे. अ फ्रेंडशिप इज कम्पेअर्ड टू द प्रेशियस ज्वेल बिकॉज प्रेशियस ज्वेल इज सो एक्सपेन्सिव्ह अँड व्हॅल्युएबल फॉर अस. कारण मैत्री खूप अनमोल आहे. प्रेशियस गिफ्ट एखाद्या खास अमूल्य भेटवस्तूसारखी आहे. फ्रेंडशिप इज कम्पेअर्ड टू द प्राइसलेस गिफ्ट बिकॉज फ्रेंडशिप इज सो स्पेशल इन आवर लाईफ. इट हॅज स्पेशल व्हॅल्यू, वी कॅनॉट डिसाइड इट्स प्राइस. तुम्हाला असा मित्र किंवा मैत्रीण भेटली आहे का की ज्याच्यासाठी तुम्हाला हे सगळे विशेषण वापरावीशी वाटते. क्वेश्चन 5 आहे, रेफर टू द पोएम अँड राईट डाऊन रिझन्स वाय फ्रेंडशिप इज द बेस्ट गिफ्ट एनीवन कॅन गिव्ह यू. तुम्हाला असं कारण आहेत का की मैत्री ही सगळ्यात अमूल्य असं गिफ्ट आहे, भेटवस्तू आहे. उत्तर लिहा. इट ग्रोज मोर प्रेशियस ॲज इयर पासेस. वर्षानुवर्ष मैत्री जास्त अमूल्य होत जाते. फ्रेंडशिप इज अ प्राइसलेस गिफ्ट, आणि मैत्री ही काय की त्याला एखाद्या किंमत न ठरवता येण्यासारखी भेटवस्तू आहे. इट हेल्प्स टू हॅव अंडरस्टँडिंग फ्रेंड्स. आपल्याला समजून घेणारे मित्र मिळतात. द व्हॅल्युएबल चेन ऑफ फ्रेंडशिप इज अ स्ट्रॉंग अँड ब्लेस्ड टाइम. म्हणजे आपली मैत्री ही कशी आहे, खूप किमती, खूप अमूल्य अशी आहे आणि तो एक मैत्रीचा बंध आहे आपल्या. बाइंडिंग हार्ट्स टुगेदर ॲज द इयर्स गो पासिंग बाय. आपले हृदय आणखीन जोडली जातात जशी वर्षानुवर्ष. इन फ्रेंडशिप अ लव्ह दॅट डीप अँड ट्रू. आणि मैत्री हा अधिक प्रगल्भ आणि अधिक खरी होत जाते. सच्चा मित्र म्हणतो ना, सच्ची मैत्री तशी होत जाते. राईट वर्ड्स दॅट गो विथ द फॉलोइंग. प्राइसलेस बरोबर ज्वेल हा शब्द जातो. काइंड हार्टेड बरोबर हार्ट्स. हॅपी, मेमरीज, प्राइसलेस, गिफ्ट, ब्लेस्ड, टाय, अंडरस्टँडिंग, फ्रेंड. क्वेश्चन 7 आहे, मॅच द लाईन्स विथ द फिगर ऑफ स्पीच दॅट कंटेन. या पोएम मध्ये सिमिली, मेटाफर, अँटिथेसिस, ॲलिट्रेशन हे फिगर ऑफ स्पीच वापरले. आता आपण यांना जोड्या लावूया. फ्रेंडशिप इज अ गोल्डन चेन. इथं कम्पॅरिझन आहे, पण ॲज किंवा लाईक शब्द वापरलाय म्हणून याला म्हणतात मेटाफर. दॅट कॅन्ट बी ब्रॉट ऑर सोल्ड, म्हणजे ही विकता येत नाही किंवा जिथे विरोधी शब्द असतात ना, अँटोनिम्स, ब्रॉट किंवा सोल्ड, तो अँटिथेसिस फिगर ऑफ स्पीच असतो. अँड लाईक अ रेअर अँड प्रेशियस ज्वेल, इथे लाईक हा शब्द आलाय म्हणून हा सिमिली आहे. फॉर ॲज लॉंग ॲज मेमरी, तर इथे ॲज डबल आलाय शब्द म्हणून हा ॲलिट्रेशन आहे. फॉर फ्रेंडशिप इज अ प्राइसलेस गिफ्ट, इथे फ्रेंडशिप इज प्राइसलेस गिफ्ट, तर मैत्रीची तुलना एक अमूल्य भेटवस्तू सोबत केली आहे म्हणून हे मेटाफर आहे. इथे ॲज किंवा लाईक वापरले नाही.
क्वेश्चन 8 आहे थिंक ऑन युअर ओन अँड से वाय ट्रू फ्रेंडशिप कॅन बी कम्पेअर्ड टू द फॉलोइंग. तर इथे अन एव्हरग्रीन फॉरेस्ट, एव्हर फ्लोइंग रिव्हर, रेनबो आफ्टर हेवी रेन्स. तर उत्तर आहे अन एव्हरग्रीन फॉरेस्ट remains green throughout the year, just like friendship, always pleasant and fresh throughout the life. Second, an ever-flowing river. An ever-flowing river, like it has no end, it keeps on flowing and never stops. Just like friendship, never end, it keeps on going our whole life. Rainbow after heavy rains. खूप वादळानंतर सुंदर आपल्याला आकाशात इंद्रधनुष्य दिसतं. तशी मैत्री काय? After heavy rains, everyone is scared and tense. But when we saw rainbow, we forget everything and smiles comes on our face. Friends are like rainbows, always there to cheer you up after a storm. Question 9 है, think and develop a story that leads to conclusion. A friend is need is a friend ended. संकट समयी जो खरा मित्र कामी येतो तोच खरा मित्र, तशा प्रकारे आहे ही स्टोरी लिहायची. खरं तर अनेक स्टोरी याच्यावरती रचलेल्या आहे. तुम्हाला 5th स्टँडर्डला सुद्धा एक स्टोरी होती की, तर खूप स्टोरी आहेत. तर त्यातली मी एक अगदी जगात सोपी स्टोरी घेतली आहे. वन्स अपॉन अ टाइम देयर लिव्ड अ लायन इन अ फॉरेस्ट. वन डे आफ्टर अ हेवी मील, लायन वॉज स्लीपिंग अंडर अ ट्री. आफ्टर अ while there came a mouse and it started to play on the lion. Suddenly the lion got up with anger and looked for who disturbed its nice sleep. The lion saw a small mouse standing trembling with fear. The lion jumped on it and started to kill it. The mouse requested the lion to forgive it. The lion felt pity and left the mouse. The mouse ran away. On another day, the lion was caught in a net by a hunter. The mouse came there and cut the net. Thus the lion escaped. Thereafter, the mouse and the lion became friends. They lived happily in the forest afterwards. या स्टोरीचं मॉरल आहे, कंक्लुजन आहे, फ्रेंड इज अ फ्रेंड इंडीड. तर इथे खरं तर उंदीर आणि सिंहाची गोष्ट आपण लहानपणापासून ऐकली, पण हीच खऱ्या मैत्रीची गोष्ट आहे ना, की मित्राला किंवा मैत्रिणीला जेव्हा तुमची कठीण समय वेळेत गरज लागते तेव्हा तुम्ही तिथे उभं राहणं अत्यावश्यक आहे. यालाच खरी मैत्री असं म्हणतात. तर गोल्डन चेन ही कविता खूप सुंदर, खूप अप्रतिम आहे. ही नक्कीच आपल्याला आपल्या मित्रांची किंवा मैत्रिणींची आठवण करून देते. तुमचा कोणी खास मित्र किंवा मैत्रीण असेल आणि तुम्हाला त्याचं नाव मला सांगावंच वाटलं तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी म्हणजे सपना टीचरांनी केला होता, जे की पुणे जिल्ह्यातनं आहे. तुम्ही कोणत्या भागातनं माझा व्हिडिओ बघितला मला नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट सांगा की तुम्हाला कोणत्या विषयाचा व्हिडिओ हवा आहे. त्याप्रमाणे मी तुमच्यासाठी नक्की व्हिडिओ तयार करेल. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.